नाही, विकास ठाकरेंचं म्हणणं मला अनाकलनीय हे मी कालच म्हटलं, पण असू शकतं काही स्थानिकचं राजकारण असू शकतं, काही गिव्ह अँड टेक कल्चर असू शकतं, त्यांचं त्यांना लखला, मला त्यात काही फार पडायचं नाही आहे आणि माझ्या काही फार अपेक्षाही नाही आहेत की कोणी लढायला माझ्यासोबत असलं पाहिजे. मी ठामपणे काही गोष्टी मांडण्यासाठी म्हणून की कायदा सगळ्यांच्यासाठी सारखा आहे. एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणजे एका एका पत्रकारांना बाजूला घेऊन, सगळ्यांना एकत्रित नाही, एका एका पत्रकाराला बाजूला घेऊन असं सांगताहेत की निष्पक्ष चौकशी व्हावी, फार दबक्या आवाजात सांगतायत की निष्पक्ष चौकशी व्हावी. कशी निष्पक्ष चौकशी होणार आहे बरं? अजूनही जर संकत बावनकुळे यांचं नाव FIR मध्ये आलंच नाही तर निष्पक्ष चौकशी कशी होईल? त्यामुळे नेमकं आत्ता पोलीस स्टेशनने काय, पोलिसांनी काय कार्यवाही केलेली आहे याच्यामध्ये ज्या सप्लिमेंटरी माहिती पुढे आलेल्या आहेत त्या सगळ्या पुरवणी स्टेटमेंट म्हणून FIR मध्ये येणार आहेत का? महत्त्वाचं, जे इंज्युअर्ड लोक आहेत त्यांची माहिती अजूनही पुढे आणली नाही, ती पोलिसांकडूनही आलेली नाही. काय इंज्युअर्ड लोकांवर दबाव आहे का? फिर्यादकर्ते जे जितेंद्र सोनकांबळे आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे का? आणि अजून बऱ्याच गोष्टी. मी स्वतः 11 वाजता सीताबर्डी पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांना भेटून चर्चा करणार. ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. सगळ्या प्रकरणामध्ये 3 जण जखमी आहे, एकच तक्रार आहे आणि त्या सोनकांबळेने पण आपली तक्रार परत घेतल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्यांनी स्वतः सांगितलं की माझी तक्रार परत घेतली. याचाच अर्थ या राज्यामध्ये किती दबाव असू शकतो की 12:30 रात्रीची घटना, ती 4:30 त्याची FIR होते आणि FIR कर्त्यावर इतका दबाव आणला जातो की FIR कर्त्याने आपली FIR मागे घ्यावी. म्हणजे फिर्यादीचे नाव तर त्याच्यामध्ये पुन्हा सप्लिमेंटरी म्हणून पुन्हा येत नाहीच नाही, पण फिर्यादीलाच तक्रार मागे घ्यायला लावली जाते आणि वरून चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात. बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत? बावनकुळे साहेब, आपल्याला असं वाटत नाही का की जेव्हा आपण असं म्हणता की संकेत पिलेला नव्हता, संकेतचा मित्र पिलेला होता, मग संकेत काय बारमध्ये दूध प्यायला वगैरे गेलेला होता का? काहीतरीच बार आणि रेस्टॉरंट आहेत ते, आणि ते म्हटले की जेवण करायला पण जाऊ शकतो, हा एक आहे. दुसरं, विकास ठाकरे म्हटले की माझ्याकडे पुरावे आहे तुमच्या महाविकास आघाडीचे शहराध्यक्ष आणि त्यांच्याच मतदारसंघात तो बारही आहे आणि घटना. विकास ठाकरे हे संध्याकाळी व्यक्त झाले. जे विकास ठाकरे म्हणतायत की माझ्या मतदारसंघातली घटना आहे, जर तुमच्या मतदारसंघातली घटना होती तर तुम्हाला सकाळीच व्यक्त व्हायला काय झालं होतं? त्याच्यासाठी तुम्हाला तब्बल 24 तास उलटून गेल्यानंतर, 36 तास उलटल्यानंतर तुम्हाला का व्यक्त व्हावंसं वाटलं? त्याच्यापैकी जो एक आहे, मला वाटते अर्जुन हावरे या नावाची जी व्यक्ती आहे, या व्यक्तीच्या वडिलांचा आणि एकूण ठाकरे बोलतायत त्या स्टेटमेंटमध्ये काय नेमका अर्थार्थी संबंध आहे, अशा अनेक गोष्टी आहेत, ती तथ्य आज मी समजून घ्यायचा प्रयत्न करेन. गिव्ह अँड टेक म्हटलं, थेट विकास ठाकरेंवर आरोप आहे हा? नाही, गिव्ह अँड टेक याचा अर्थ लगेचच तुम्ही आर्थिक देण्याघेण्याकडे नेऊ नका. गिव्ह अँड टेक कल्चर याचा अर्थ शेजार धर्म असाही असू शकतो की इथे स्थानिकच्या राजकारणात बऱ्याचदा जुळवून घ्यायचं असतं, जुळवून घेतलं जातं, त्यामुळे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणून जर त्यांना हे सुचत असेल, एकीकडे म्हणतायत की माझा मतदारसंघ आहे आणि मला सगळी माहिती आहे, तर मग तुम्हाला आधी माहिती का नव्हती? तुम्हाला असं म्हणायचं आहे का विकास ठाकरे जुळून घेण्यासाठी हे सगळं स्टेटमेंट करतो असं म्हणायचं आहे तुम्हाला? त्याच्यापेक्षा अजून काही वेगळं असू शकतं का? ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं एक स्टेटमेंट येतं, विजय वडेट्टीवारांचं एक स्टेटमेंट येतं, अर्थात हे सगळं स्टेटमेंट आल्यानंतरही विकास ठाकरेंना हे स्टेटमेंट करावं वाटतं, याचाच अर्थ कुठेतरी भाजपच्या लोकांना मदत करण्यासाठी काही स्थानिकचे, मी काँग्रेसचे नेते असं म्हणणार नाही, नागपूरचे काही स्थानिकचे लोक थोडे अग्रेसर आहेत का, असाही अर्थ निघू शकतो. विकास ठाकरे असेही म्हटले की जर संकेत बावनकुळे गाडी चालवत असता तर आम्ही त्याला सोडलं नसतं, माझ्याकडे त्याचे पुरावे आहे असेही ते म्हटले. आणि एवढे जर पुरावे त्यांच्याकडे होते
तर माझा साधा प्रश्न आहे. रविवारी मध्यरात्री अपघात झाला, त्या अपघातावर व्यक्त होण्यासाठी त्यांना मंगळवारची संध्याकाळ का शोधावी लागली? सोमवार अख्खा दिवस गेला, मंगळवारच्या दुपारपर्यंत पण त्यांना ते काही करावंसं वाटलं नाही आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या म्हणजे मतदारसंघातली एवढी माहिती असू शकते काय? असो, विकास ठाकरे काही माझ्या चर्चेचा विषय नाही आहे, त्यामुळे मला त्याच्यावर काही फार बोलायचं नाही. हिंदी में बताइए, एफ आई आर जिसने किया था उनके नाम उनने वापस लिया गया और जिसके जिसके नाम पे कंप्लेंट होना था वो कंप्लेंट भी नहीं हुई, क्या लगता है दबाव? देखिए, जितना मैं कानून को जानती हूँ, जितना मुझे लीगल प्रोसेस पता है, जब एफ आई आर फटता है तो वो ऐसे वापिस नहीं लिया जा सकता, उसको आपको कोर्ट में प्रोसीड करना ही पड़ता है. लेकिन जिस तरह की एक एक बयानबाजी बीजेपी की ओर से आ रही है और कहा जा रहा है कि जो फरियादी पक्ष का है उसने अपनी जो भी फरियाद है वह वापस ली है, इसका अर्थ यह है कि बहुत ज़्यादा एक एक दबाव तंत्र का जो इस्तेमाल है वो इस सारे इशू में किया जा रहा है, जो कि बिल्कुल ही गलत है. चंद्रशेखर बावनकुले बोलने को तो बोल रहे हैं कि इस पूरे मामले की जांच निरपेक्ष हो, लेकिन मामले की जांच निरपेक्ष कैसे हो सकती है कि आपको एफआईआरकर्ता को एफआईआर वापस लेने के लिए आप मजबूर करते हैं? क्या ऐसी मजबूरी है कि उसने एफआईआर वापस ली? अगर वो एफआईआर बिल्कुल 36 घंटे के अंदर अंदर वापस लेता है तो वह रात भर जागकर 12:30 की जो वाकिया है उसके लिए वह 4:30 तक जागता है और एफआईआर करता है. क्यों वह ऐसे करे? क्या प्रेस क्लब से जुड़ा कोई है? क्या प्रेस क्लब में काम करते थे ना जीतू भाई? इतना तो हम भी जानते हैं भैया, हम भी आप सभी के बहुत अच्छे आपसे मेलजोल बनाए हुए हैं. कौन है वो कि जो जीतू सोनकांबले पर इतना दबाव बने आए है कि जीतू सोनकांबले ने कल से किसी भी तरह से मीडिया के सामने आने की तक वह कोशिश नहीं करते हैं या उन्हें लाने की कोशिश नहीं की गई? अगर इतनी ही बात है तो हम आप सभी मीडिया से भी पूछना चाहेंगे कि रविवार की रात को जब यह पूरा वाकया हुआ तो सोमवार तक क्या कहीं न्यूज़ चली थी? किसी बड़े अखबारों में चली थी? कहाँ पर न्यूज़ थी? यह मामला दबाने की कोशिश पूरी तरह से पुलिस प्रशासन, आरटीओ और सभी ने की और ज़्यादा से ज़्यादा यह कोशिश की कि यह मामला प्रेस तक ना पहुँचे. लेकिन प्रेस क्लब का ही कर्मचारी जीतू सोनकांबले था जिसने एफआईआर की थी, जो मामला यह बाहर निकल आया. बोलिए. विकास ठाकरे ये इस मामले को दबा रहे के कोशिश कर रहे, ऐसा लग रहा है? नहीं, मुझे नहीं लगता. और देखिए, किसी के दबाने से मामला दबता नहीं है. और मुझे यह भी पता है, इतना तो मैं भी अभी जानती हूँ कि रैश ड्राइविंग एंड निग्लिजेंस का, हिट एंड रन का जो भी मामला है, संकेत बावनकुले इतने बड़े पिता की संतान है कि वह मामला रफा दफा 2 दिन में कर देंगे. कुछ लोगों की तो जमानत भी हो गई. लेकिन बात यह है कि क्या कानून नाम की और कानून चलाने वाले लोगों में गैरत नाम की कोई चीज़ है कि नहीं? और उन्होंने एफआईआर में कार के डिटेल्स क्यों नहीं लिए? वह कार के डिटेल्स बाद में भी ले सकते थे. जिस मामले की चार्जशीट तक अभी तक कोर्ट में नहीं चली गई है, उसकी एफआईआर वापस कैसे ली जा सकती है? तो यह सारा जो माहौल बनाने की कोशिश है, और ऊपर से होम मिनिस्टर साहब फडणवीस साहब कह रहे हैं कि अरे इस मामले में आप राजनीति मत कीजिए, आप हमें सिखाएंगे राजनीति की बातें? फडणवीस साहब, आए दिन छोटी छोटी बातों पर राजनीति करने वाले आप, पूजा चव्हाण जैसी एक एक मासूम बच्ची का राजनीति के लिए इस्तेमाल करने वाले आप लोग, आपने जिंदा लोग तो जिंदा लोग, आपने हम में से गए हुए महापुरुषों तक को तक नहीं छोड़ा है. कल ही की बात है कि आप तिलक और फुले किन्होंने शिव स्मारक ढूंढ कर निकाला, इस पर राजनीति कर रहे हो और आप हमें राजनीति की बातें सुनाते हो. असल बात यह है फडणवीस साहब कि बतौर होम मिनिस्टर आप पूरी तरह से नाकामयाब है. 10 सालों में से पिछले 7.5 साल का टेन्योर आप एज अ होम मिनिस्टर थे, लेकिन आप ही के कार्यकाल में यहाँ पर लॉ एंड ऑर्डर की पूरी धज्जियाँ उड़ी हुई है.
एक्झॅक्टली हा नंबर पीडितच्या गाडीचा आहे आणि मी तो खाली पीडितच्याच गाडीचा म्हणून जो MH 31 EK 3939 प्रताप कामदार जी गाडी पहिल्यांदा ठोकली गेली होती आणि त्यानंतर पुढे म्हणजे मानकापूरमध्ये एक गाडी ठोकली गेली, तिथे त्यांना मारहाण झाली, तिथे नागरिकांनी चोप दिला, चोप देऊन पोलीस स्टेशनला आणायचा प्रयत्न केला, त्यातनं संकेत बावनकुळेने पळून जायचा प्रयत्न केला आणि पळून जाण्याच्या प्रयत्नात रामदास पेठेमध्ये परत 3 गाड्या ठोकल्या गेल्या. या सगळ्यांमध्ये जो 3939 जो नंबर आहे हा नंबर पीडित नंबर आहे आणि जो नंबर गाडीचा होता, ऑडीचा नंबर होता, तो MH 40 CY 4040 असा तो नंबर आहे. तर नंबर प्लेट बदलण्यासंदर्भात तुम्ही जे आरोप करतात नाही अरे त्याच्यात क्लिअर कट ते फोटोच होते. आणि बघा एखाद्या गाडीमध्ये मी म्हटलं ना चौकशी पूर्ण, एकीकडे निरपेक्षपणे म्हणताय आणि जर चौकशी तुम्हाला ती पूर्णच करायची होती तर मग ती गाडी RTO ने लगेच रिपेरिंगसाठी का परत पाठवली? फार मग गाजावाजा झाल्यानंतर पुन्हा गाडी परत आणण्याचा प्रयत्न झाला, पण आधी गाडी का काढली? एवढं निरपेक्षपणे निष्पक्षपणे चौकशी व्हावी असं एका पत्रकारांना कोपच्यात घेऊन बाईट देणाऱ्या बावनकुळे साहेबांनी आम्हाला उत्तर द्यावं की गाडी ज्यावेळेला टो केली जात होती तेव्हा त्याच्या दोनही नंबर प्लेट का काढल्या? नंबर प्लेटला काही धक्का लागलेला नव्हता, त्या का काढल्या गेल्या? तुम्हाला लपवा छपवी का करावी लागली कुणाला वाचवण्याचा? आणि आता कितीही बोलले बावनकुळे तरी बूंद से गई सो हौद से नाही आती. गमतीदार प्रकरण असं आहे की रविवारी रात्री त्या गाडीचे डिटेल्सच FIR मध्ये आले नाही. सोमवारी संध्याकाळपर्यंत जेव्हा आम्ही सातत्याने पाठपुरावा केला त्यावेळेला गाडी हो आमची गाडी होती पण आमचा मुलगा त्याच्यात नव्हता, इथंपर्यंतचं स्टेटमेंट आपण ऐकलं बावनकुळे साहेबांचं. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा काही पुरावे समोर आणले, त्याच्यानंतर मग पोलिसांनी एक प्रेस घेतली आणि पोलीस सांगतात की होय ती गाडी संकेत बावनकुळेच्या नावावर होती आणि संकेत त्या गाडीमध्ये होता पण मागच्या सीटवर होता. मागच्या सीटवर म्हणजे आधी गाडीच नव्हती, मग गाडी आली, मग संकेत बावनकुळे आला, मग संकेत बावनकुळे पिलाच नव्हता, मग गाडी मागच्या सीटवर तो बसलेला होता आणि दुपारी असं कळतं त्याच्यानंतर की तो बाजूच्या सीटवर होता. काळजी करू नका, अजून 2-4 तासांनी तो ड्रायव्हिंग सीटपर्यंत पोहोचेल. मॅडम आपको क्या लगता है नंबर प्लेट चेंज करने के पीछे किसका हाथ होता और नंबर प्लेट चेंज करना एक तरह से जो सबूत है उन सबूतों से छेड़छाड़ करना जैसा है. और हम बार बार कहे जा रहे हैं कि BJP के प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले साहब जितना अपना सोबर और डिसेंट एक एक सूरत दिखाने की कोशिश कर रहे हैं वह वैसी नहीं है. बावनकुले साहब कितना भी कहे कि निष्पक्ष जांच हो, किंतु निष्पक्ष जांच कैसे हो भला अगर वहां पर नंबर प्लेट बदली जाती है, गाड़ी पहले नकारी जाती है, FIR में नाम नहीं आता है. तो ये सारा जो है ये पावर गेम है, सत्ता और पैसा इन दोनों चीज़ों को लेकर BJP अपनी मनमानी किए जा रही है. हमें पता है जैसा कि अभी इन भाई ने पूछा कि आपको क्या लगता है कि क्या सज़ा होनी चाहिए. अरे भाई उसे सज़ा होगी ही नहीं, हम बोल रहे हैं कि उसे सज़ा होगी ही नहीं और उसका नाम उसे सजा होगी नहीं और उसका नाम FIR में आएगा भी नहीं. BJP इतने पुख्ता तरीके से उसका प्रोटेक्शन करेगी, हम बार बार बोले जाएंगे और वो उसकी FIR नहीं बनाएंगे. उसकी FIR बनाने के लिए बड़ा निष्पक्ष सरकार चाहिए जो कि आज की तारीख में महाराष्ट्र में है नहीं. मैडम फिर्यादीने तक्रार वापस घेतली असताना ही तुम्ही त्यावर राजकारण करत आहे असा आरोप आता केला. दादा मला सांगा असो कोणता कायदा सांगतो हो की एक FIR फाटते आणि ती FIR फाटल्यावर कोर्टात न जाता ती FIR मागे घेतली जाते असा कोणता कायदा आहे? म्हणजे मी तरी काही शिकले नाही बाबा असा. कदाचित बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेब जर काही वेगळ्या लॉ कॉलेजला शिकलेले असतील तर त्यांनी मला त्या नोट्स द्याव्यात, मी जरा अभ्यास करून घेईन. बोलतंय कोण? जितू सोनकांबळे बोलला मीडियाच्या समोर येऊन, ऑफ द रेकॉर्डचं तुम्हाला खरं वाटतंय आणि जो माणूस चॅनलच्या समोर बोलतोय त्याचं नाही खरं वाटत आहे? अच्छा मी राजकारण करते ओके. आणि मग
भाजपच्या आक्रस्ताळ्या बायका पूजा चव्हाणचं नाव घेऊन बोलत होत्या, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब कंठशोष करत होते, विधिमंडळात आरडाओरडा करत होते. ते काय होतं, एका मुलीच्या मृत्यूनंतरही सत्तेसाठी ज्या माणसाचं मंत्रीपद काढून घेतलं आणि पुन्हा त्याला आपल्या पंक्तीला घेतलं, ते काय होतं. मग काल आरएसएसचे मोहन भागवत असं म्हणतात की पहिलं शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढलं. टिळक आणि क्रांतिबा ज्योतिबा फुले हे दोघेही महापुरुष आहेत आणि दोघेही आपापल्या ठिकाणी ग्रेट आहेत. याने शिवस्मारक शोधलं, त्याने शिवस्मारक शोधलं असं म्हणून कुठल्याही महापुरुषांची उंची कमी होत नाही. तरीसुद्धा जाणीवपूर्वक दोन महापुरुषांच्या अनुयायांमध्ये एक संघर्षाची परिस्थिती निर्माण करणं हे राजकारण नाही. त्यामुळे हा मानभावीपणा भाजपाने सोडून द्यावा आणि सरळ सरळ म्हणजे तू इधर उधर की बात मत कर, सीधे सीधे ये बता एफ आय आर में नाम क्यों नहीं है. थँक्यू. किरीट सोमय्या की किरीट सोमय्या म्हटलं की भाजप मी मला पत्रकार परिषद 2019 सोडायला लावली कारण की उद्धव ठाकरेचा दबाव होता त्यावेळेस, त्याच्यामुळे मला पत्रकार परिषद. मला फार कौतुक वाटतं दादा, आपलं फारच कौतुक वाटतं. किरीट सोमय्या भाजपवर नाराज आहे ही बातमी मोठी व्हायला पाहिजे, पण त्याच्यातल्या उद्धव ठाकरे या नावावर तुम्ही जास्त अडखळलेले दिसत आहे. म्हणजे आनंद आहे की उद्धव ठाकरे किती महत्त्वाचे आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, की उद्धव ठाकरेंच्या शिवाय बातमी सुरू होत नाही, बातमी संपत नाही. परंतु ज्याची जशी लायकी असते त्याच्यानुसार वागवलं जातं. मला असं वाटतं भाजपाने आत्ता त्यांना बाजूला ठेवून तीच गोष्ट अधोरेखित केली आहे, सिद्ध केली आहे, की तेव्हा जर हे खरं असेल की उद्धव साहेबांनी त्यांना पत्रकार परिषदेच्या बाहेर थांबायला सांगितलं, तर मला वाटतंय तो निर्णय भाजपला आत्ता पटत असेल की नाही या माणसाला बाहेरच ठेवावं लागतं, आणि त्या न्यायाने त्यांनी आत्ता किरीट सोमय्याला या संपूर्ण प्रक्रियेच्या बाहेर ठेवलेलं आहे. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.